नमस्कार मैत्रिणींनो, मी रुचिरा. माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी पुण्यातील बाजीराव रोड येथील 1 ग्रॅम गोल्ड पॉलिश ज्वेलरी शॉप स्वर्ग येथे आले आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणी इथे येऊनही गेल्या असतील. इथे तुम्हाला 1 ग्रॅम गोल्ड पॉलिश असलेले सुंदर दागिने मिळतात. हे दागिने कॉपर किंवा ब्रासवर बनवलेले असतात आणि त्यावर 24 कॅरेट गोल्ड पॉलिश केलेली असते. त्यामुळे दिसायला अगदी सोन्यासारखे वाटतात. इथल्या प्रत्येक दागिन्यावर 1 वर्षाची वॉरंटी दिली जाते. त्या कालावधीत दागिने खराब झाले किंवा तुटले तर ते फ्री रिपेअर करून देतात. तसेच दागिने खराब झाल्यानंतर एकदाच फ्रीमध्ये पुन्हा फॉर्मिंग करून देण्याची सुविधा सुद्धा इथे मिळते. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हे दागिने तुम्ही लाईफटाईम 50% रकमेच्या मोबदल्यात नवीन दागिन्यांमध्ये बदलून घेऊ शकता. सध्या इथे 5,000 किंवा त्यापेक्षा जास्त खरेदीवर खास गिफ्ट सुद्धा दिलं जात आहे. प्रत्येक दागिन्यांची किंमत वेगवेगळी आहे. साधारणपणे 1,000 पासून अंगठ्या उपलब्ध आहेत. चला तर मग आता आपण इथे उपलब्ध असलेले सुंदर मंगळसूत्र, नेकलेस, कानातले आणि इतर अनेक लेटेस्ट डिझाईन्स पाहूयात. आणि जर तुम्हाला काही कुठली शंका वाटली तर व्हिडिओमध्ये या शॉपचे कार्ड सुद्धा आहे, जिथे तुम्हाला फोन नंबर मिळेल. त्या फोनवर तुम्ही कॉल करून सगळी माहिती विचारू शकता. आणि सगळ्या डिझाईन्स बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.